बागायतदार बंधूंनो, आज आपण आलो आहोत खेडगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री सुनील डरे यांच्या बागेमध्ये। तर सुनील डरे साहेब जे आहेत हे एक 15 ते 16 वर्षापासून द्राक्ष शेती उत्तम रीतीने पिकवत आहेत। तसेच हे आपल्या जवळचे जेवढे पण शेतकरी बंधू आहेत त्यांना कोणतीही फी न घेता मार्गदर्शन करत आहेत। तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आपल्या जे द्राक्ष शेती पिकवत आहे त्याचं रहस्य काय आहे किंवा कशा पद्धतीने ती केली गेली पाहिजे। तर आज आपण बोलूया डरे साहेबांशी। नमस्कार साहेब। नमस्कार, मी सुनील विठ्ठल डरे, राहणार खेडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक। मी 16 वर्षापासून द्राक्ष शेती बघतो। माझ्याकडे 11 एकर द्राक्ष शेती, त्यामध्ये थॉम्सन 6 एकर, 1 एकर सोनाका सीडलेस, 5 एकर यशस्वी सोनाका, 1 एकर पर्पल, 2 एकर सुधाकर सीडलेस। आमचं संपूर्ण काम शेणखतावर चालतं। त्याच्यात सप्टेंबर ते ऑक्टोबर कटिंगच्या 1 महिना आधी बागेला शेणखत टाकतो आम्ही। आणि ज्या ठिकाणी जमीन हलक्या प्रतीची आहे, म्हणजे लाल माती आणि विथ खाली मुरुम 1 फुटाच्या खाली, त्या ठिकाणी मल्चिंगचा वापर आम्ही करतो। तर त्यामुळे आमचं ऑर्गॅनिक कार्बन खूप चांगलं आहे। कोणत्याही प्रकारचे रासायनिक खते न देता सुंदर पद्धतीची कॅनपी, त्यानंतर सुंदर क्वालिटीचा माल आमच्याकडे बनतोय। डरे साहेब, आपल्याकडे जी जमीन आहे मुरमाड टाईपची जमीन आहे, तर आपले जे काही शेतकरी बांधव आहे तर मुरमाड जी जमीन असते त्याच्यामध्ये कोणत्या व्हरायटीची लागवड केली गेली पाहिजे, तसेच त्याच्या आधी काय काय प्रिपरेशन केलं पाहिजे लावणीच्या पहिले, तर ते एकदा आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा। बागेची द्राक्ष हुंडी लावण्याआधी डॉगरेजची तर चांगल्या पद्धतीनं मेहनत करून घेतली पाहिजे। नागरणी, त्यानंतर त्याची फन्नी, अशा पद्धतीनं व्यवस्थित लेवल वगैरे करून त्या ठिकाणी व्हरायटीनुसार लागवड किती बाय किती केली पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी नियोजन केले पाहिजे। तर त्यामध्ये जिथं लाल जमीन आहे विथ मुरुम मिक्स आहे त्या ठिकाणी प्रामुख्याने सोनाका किंवा एसएसएन हे व्हरायटींचं तिथं ड्राफ्टिंग केलं गेलं पाहिजे। त्यासाठी हुंडी लावल्यानंतर त्या हुंडीला शेणखत, त्याचबरोबर तिला स्प्रिंग नियोजन, बाकीच्या गोष्टी ह्या व्यवस्थित केल्या गेल्या पाहिजे। आणि ग्राफ्टिंगसाठी प्रामुख्याने 21 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट ह्या कालावधीमध्ये ग्राफ्टिंग केली गेली पाहिजे। तर त्यामुळे ग्राफ्टिंग सक्सेस ग्राफ खूप चांगला भेटेल व भविष्यात वेल डेव्हलप अशी तुम्हाला प्लॉट त्या ठिकाणी तयार होईल। डरे साहेब, आपल्याकडे भरपूर प्रकारच्या जमिनी येतात, तर प्रत्येक जमिनीच्या प्रकारानुसार कोणकोणत्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे ते एकदा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा। माझ्याकडे प्रामुख्याने 4 प्रकारची जमीन आहे। त्यामध्ये लाल माती व मुरुम मिक्स असलेली, व त्यानंतर लाल माती व काळी माती दोन्ही मिक्स असलेली जमीन, व त्यानंतर 2 फुटाचा काळ्या मातीचा थर व त्याखाली मुरुम असलेली, व त्याच पद्धतीने त्यानंतर आमची बागायतामध्ये साधारणपणे 3 फूट काळी जमीन व त्याखाली चुनखडयुक्त जमीन आहे। तर मग ज्या ठिकाणी लाल माती व मुरुम मिक्स आहे तर त्या ठिकाणी प्रामुख्याने आम्ही सोनाकाची लागवड केलेली, तर त्या ठिकाणी आम्हाला क्वालिटी पण सुंदर मिळते आणि पाणी नियोजन, बाकी गळकूज ह्या गोष्टींची समस्या त्या ठिकाणी जाणवत नाही। तसेच ज्या ठिकाणी लाल माती व काळी माती मिक्स जमीन आहे त्या ठिकाणी आम्ही एसएसएन सोनाकाची लागवड केलेली आहे। तर मग त्या ठिकाणी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न पण मिळतंय, टनेज पण मिळतंय आणि सुंदर क्वालिटी बनते। त्या ठिकाणी आम्हाला पाण्याचा स्ट्रेस वगैरे काही जात नाही प्लॉटला। पाणी व्यवस्थापन त्या ठिकाणी व्यवस्थित केलं ना तर मग आम्हाला टनेज पण चांगलं मिळतंय त्या ठिकाणी। आणि एसएसएन व्हरायटीला आम्ही 3 स्टेजमध्ये जे देतो, 25% फ्लावरिंग, त्यानंतर 75% आणि 100%, व त्यानंतर सेटिंग स्प्रे व 2 PGRचे स्प्रे आम्ही त्या ठिकाणी त्या प्लॉटला देतो। व त्यानंतर आमच्याकडे काळी माती व त्याखाली चुनखडयुक्त जमीन आहे त्या ठिकाणी सुधाकर सीडलेस या व्हरायटीची आम्ही त्या ठिकाणी ग्राफ्टिंग केलेलं आहे। तर मग त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचा उत्तम माल आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय। तर सुधाकरचं आमचं 5वं पीक आहे। आजपर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये आम्हाला एकही वर्ष काही प्रॉब्लेम्स नाही आलेले।
बाकी शेतकऱ्यांकडे बघतो ना आम्ही, तर त्या ठिकाणी माल कमी लागतो. आमच्याकडे माल पण कमी लागतोय, विदाऊट एनी केमिकल, रासायनिक खते न देता खूप चांगल्या पद्धतीचा माल त्या ठिकाणी बनतोय. माल येतो पण आणि बनतोय पण. साहेब, आपले जे नवीन शेतकरी आहे, जे आता द्राक्षबाग लावण्यासाठी तयार आहे, तर त्यांनी द्राक्षबाग लावण्याच्या पहिले जमिनीचं काय प्रिपरेशन केलं गेलं पाहिजे आणि अशी कोणती व्हरायटी की जे एकदम चांगल्या क्वालिटीची करू शकतील, तर त्याबद्दल थोडं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. प्रामुख्याने ना तुम्हाला द्राक्ष लागवड करताना ना जमीन कोणत्या प्रतीची त्याच्यानुसार त्याच्या स्ट्रक्चरची निवड केली पाहिजे. जर जमीन हलक्या प्रतीची असेल, म्हणजे लाल माती व मुरुम मिक्स असेल, तर मग त्या ठिकाणी ना तुम्ही वाय पद्धतीचं स्ट्रक्चर करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला वापसा कंडिशन पण चांगली भेटणार, कॅनोपी वगैरे व्यवस्थित भेटणार. त्याच्यामुळे तिथं क्वालिटी बनायला माल उत्तम क्वालिटीचं त्या ठिकाणी बांधणार. त्यामुळे हलक्या प्रतीची जमीन असेल तर त्या ठिकाणी वाय स्ट्रक्चर योग्य आहे. आणि ज्या ठिकाणी डीप सॉइल आहे, जिथं निचरा कमी होतो पाण्याचा, तर अशा ठिकाणी ना मंडप पद्धतीनं त्या ठिकाणी स्ट्रक्चर बनवलं पाहिजे. तर त्याचा फायदा असा होणार भविष्यात, काही मंडप पद्धत विथ एच, यामुळे काय होतं की कॅनोपी व्यवस्थापन करायला सोपं जातं. त्या ठिकाणी नंबर ऑफ बंचेस, सनलाईट, कॅनोपी मॅनेजमेंट या गोष्टी खूप सुंदर पद्धतीने तिथं नियोजन करता येतं मंडप पद्धतीनं जर स्ट्रक्चर बनवलं आपण तर मग त्यामुळे ना मंडप पद्धत योग्यच आहे. त्यासाठी मंडप पद्धतीसाठी तुम्ही त्या ठिकाणी सोनाका, सुधाकर, थॉम्सन आणि इवन पर्पल या व्हरायटीची त्या ठिकाणी तुम्ही लागवड करू शकता. आणि मंडप पद्धतीमध्ये ना तर गळकुजीची समस्या प्रामुख्याने जाणवत नाही. आणि त्याला त्या हिशोबाचा एरिया मिळतो, व्हेंटिलेशन, त्यानंतर सनलाईट आणि कॅनोपी मॅनेजमेंटला सोपं जातं. आता माझ्याकडे 2 पद्धतीचे स्ट्रक्चर्स आहे, मंडप पद्धत आणि वाय पद्धत. तर वाय पद्धतीमध्ये मला कमीत कमी 3 ते 4 वेळेस पानांची संख्या कमी करावी लागते, किंवा फांद्या असतात किंवा ती कॅनोपी कमी एकदम असं नियोजित काम करावं लागतं. तेव्हा त्या ठिकाणी सेटिंग चांगली मिळणे, उत्तम क्वालिटीचा माल बनणे हा फायदा होतो. तसं मंडपमध्ये मी 1 ते 2 वेळेस तिथलं पानांची संख्या कमी केली की एक सारखा सुटसुटीतपणा आणि सनलाईट, प्रत्येक पानं सनलाईट पोहोचतो, बंचेसलाही सनलाईट मिळतो. त्यामुळे त्या ठिकाणी सुंदर क्वालिटीचा माल तयार होतो. जनरली सनलाईट जास्त भेटण्याचा फायदा काय होतो ते एकदा सांगून द्या. आणि सनलाईटमुळे तुमचं किपिंग क्वालिटी, त्यानंतर मालाचा क्लीनपणा आणि फायनली आकर्षक गोल्डन कलर जो म्हणतो आपण तो त्या ठिकाणी मिळतो आपल्याला. आणि महत्वाचा एक मुद्दा का प्रत्येक पानाला सनलाईट पोहोचल्यामुळे ना केन मॅच्युरिटीला त्याचा खूप फायदा होतो. त्याच्यामुळे एक खालून तुम्हाला तुमचं जमिनीतून पोटॅश देणं किंवा न देणं या गोष्टीचा त्याचा काही संबंध नाहीये. जमिनीच्या प्रकारानुसार आपण ग्राफ्टिंग वगैरे केली, ग्राफ्टिंग केल्यानंतर आपल्याला आता जे पुढचे ऑपरेशन आहे म्हणजे रिकट करणे किंवा बाकीच्या ज्या प्रोसेस असतात त्या थोड्या शेतकरी बांधवांना सांगा. ग्राफ्टिंग घेताना ना नाशिक विभागात प्रामुख्याने 15 ऑगस्ट पासून सुरुवात होते. तर आमचं दिंडोर तालुका पावसाचं प्रमाण त्या ठिकाणी चांगलं असतं, तर मग आम्ही 21 ऑगस्ट पासून सुरुवात करतो. 21 पासून तर 5 सप्टेंबर पर्यंत आम्ही ग्राफ्टिंग घेतो. तर मग त्या ठिकाणी ना ग्राफ्टिंगला जी काही आपण काळी घेतो ग्राफ्टिंगला, तिचा पीक पूर्ण असा लाल कलरचा पाहिजे, ती पूर्ण मॅच्युअर पाहिजे आणि कुशल कामगार पाहिजे ग्राफ्टिंगला. हा लय महत्वाचा मुद्दा आहे. लाल कलरने काय फायदा भेटतो? काळी म्हणजे ग्राफ्टिंग फुटायला आणि तिचा स्ट्रोक खूप चांगलं त्या ठिकाणी आपल्याला मिळतो. सक्सेस रेट जास्त, सक्सेस रेट त्या ठिकाणी चांगला मिळतो आपल्याला. त्यानंतर रिकट कधी करायला पाहिजे? ग्राफ्टिंग फुटल्यानंतर तर साधारणपणे 3 फुटावर आल्यानंतर 3 फुटावर आल्यानंतर तिला एक स्टॉप दिलं पाहिजे. तो स्टॉप दिल्यामुळे त्याचा एक फायदा असा होतो का जो काही स्टंप असतो ग्राफ्टिंगचा त्याची मॅच्युरिटीला त्याला फायदा होतो आणि तिची थिकनेस वाढून जाते त्या ठिकाणी. आणि जेव्हा आपण रिकट घेणार जानेवारीमध्ये, तर जमिनीपासून 3 फुटाचा जो स्टॉप आहे त्याच्या खाली 2.5 फुटावर त्या ठिकाणी आपण तिथं रिकट घेतला पाहिजे. मग त्यामुळे तिथून जो काही स्प्राउटिंग होणार तिचा जो स्पीड, बाकीच्या गोष्टी काही वेगळ्याच राहतील त्या ठिकाणी. आणि रिकटच्या 1 महिना आधी शेणखत बागेला टाकलं पाहिजे, विथ चिपट्याची मल्चिंग पण केली पाहिजे. त्याचा काय फायदा जाणवणार आहे चिपटाच्या मल्चिंगने? चिपट्याच्या मल्चिंगने जे काही रूट झोन आहे चांगल्या पद्धतीचा डेव्हलप होणार त्याच्या खाली मल्चिंगमुळे. आणि रिकट घेताना आहे ना साधारणपणे 21 जानेवारी ते 30 जानेवारी पर्यंत घ्यायला पाहिजे. प्रामुख्याने दिंडोर विभागाचा विषय. इतर ठिकाणी साधारणपणे
1 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी पर्यंत रकट घेतली जाते. ज्या ठिकाणी आम्ही बघितलं आता वैयक्तिक आमच्या अनुभवानुसार, तर ज्या ठिकाणी 21 जानेवारी ते 30 जानेवारीला जिथं आम्ही रकट घेतलेलं आहे, तर त्या प्लॉटांना आम्हाला नंबर ऑफ सबकेनची संख्या, त्यानंतर जून महिन्यामध्ये आम्हाला मॅच्युरिटीला त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. कारण जे आमच्या लेटचे जे काही सबकेन असतात, जे स्टॉप दिलेले असतात, समजा आपण स्टॉप अँड गो पद्धतीने जातो रकटमध्ये, तर त्या ठिकाणी आम्हाला मॅच्युरिटी जून महिन्यापर्यंत येऊन जाते. त्यामुळे तिथं माल निघायला अडचण येत नाही. मॅच्युरिटीला त्या ठिकाणी काही अडचण आम्हाला काही जाणवत नाही. ओके. आता रिकटचं झाल्यानंतर आपली जी आहे सबकेन वगैरे, तर सबकेन कशा पद्धतीने केली गेली पाहिजे, तुम्ही एक उदाहरणासहित दाखवू शकता आम्हाला इथे? नवीन प्लॉटमध्ये सबकेन घेताना जिथून आपण बगल निघते, समजा ही बगल निघते आता इथून, जे काही आपण हे बगल इथं जे काही काळे असतात, तर त्याची 4 पानं सबकेन आम्ही घेतो. 4 पानं. त्याच्यामुळे त्या काडीला थिकनेस जास्त येत नाही. थिकनेस एकदम मिडियम साईज मध्ये असल्यामुळे तिथं माल निघायला फुटीला फायदा होतो भविष्यात आपल्याला. आणि याचा जो काही स्टॉप देतो आपण, तर त्याची 3 पानं सबकेन घेतो. 3 पानं सबकेन घेतल्यामुळे ना तिथं माल निघायला खूप सुंदर माल निघतो त्या ठिकाणी. हे जे आहे 3 पानावरती तुम्ही सबकेन म्हणले आणि 6 पानावरती म्हणले, हे प्रत्येक व्हरायटीसाठी सेम असणार की वेगवेगळं असणार आहे? हे व्हरायटीनुसार बदलणार. ते काळीमध्ये ना आपण जिथं 4 पानं सबकेन घेणार, ते 3 पानं घ्यावं लागणार आपल्याला, तर तिथं माल निघणार. या प्लॉटमध्ये सबकेन तुम्ही किती पानावर केली? कारण याच्यामध्ये आपण सक्सेस रेट जो पाहतोय तो खूप चांगल्या पद्धतीने भेटलाय. तर सबकेन किती पानावर केली आणि कशा रीतीने केली, एकदा आमच्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करा. या सोनाकाचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये 5 ते 6 पानांवर, ज्या ठिकाणी पेरं लहान आहे तर त्या ठिकाणी 6 पानं घेतलेली आहे सबकेनसाठी, आणि जिथं पेरं मोठं आहे त्या ठिकाणी 5 पानावर सबकेन घेतलेली. तर मग त्या आणि सबकेन करताना कमीत कमी 8 ते 9 पानं येऊन दिले ऑल ओव्हर, विरळणी केली. मग त्यानंतर एकसारखी सबकेन केलेली. त्यामुळे मग माल निघायला या ठिकाणी काही समस्या नाही आलेली, सुंदर माल निघालाय. तरी साहेब, आपली जी गोड्या बाराची जी छाटणी असते ती तुम्ही साधारणतः कोणत्या महिन्यात घेता व कशा पद्धतीने करता ते एकदा आम्हाला सांगा. ज्या ठिकाणी लाल माती व मुरुम मिक्स जमीन आहे आमची, रानाची जमीन आहे, वापसीची जमीन आहे, त्या ठिकाणी सप्टेंबरमध्ये कटिंग घेतो आम्ही. तर मग त्या ठिकाणी सोनाका व्हरायटीची कटिंग आधी असते आमची. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी लाल माती व काळी माती मिक्स असलेली जमीन आहे, त्या ठिकाणी SSN व्हरायटीची लागवड केलेली आहे. तर मग त्या ठिकाणी आम्ही ऑक्टोबरच्या 1 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान त्या ठिकाणी कटिंग घेतो. त्यानंतर ज्या ठिकाणी आमची काळी जमीन आहे, 3 फूट काळी जमीन चुनखड खाली 3 फुटाच्या खाली चुनखड, तर त्या ठिकाणी कटिंग आम्ही 20 ऑक्टोबर नंतर 20 ते 30 ऑक्टोबरच्या दरम्यान 3 एकरची कटिंग आम्ही त्या ठिकाणी घेतो. टीम घेताना छाटणी कोणत्या डोळावर करता व कशी करता? छाटणी सबकेन नंतर 1 डोळ, आणि खूप सबकेन नंतरचा डोळ जर जवळ असेल तर मग दुसरा डोळ त्या ठिकाणी ठेवतो. आणि एप्रिलचं काम प्रॉपर असल्यामुळे त्या ठिकाणी खूप चांगला माल आम्हाला मिळतो. ज्या काडीची छाटणी सबकेनचा 1 डोळ, त्याच्यानंतरचा 1 डोळ, ह्या 2 डोळ झालेली, व त्याच नंतर या ठिकाणी 2 डोळ सबकेन व त्याच्यानंतरचा दुसरा डोळ, या 2 ठिकाणी कटिंग झालेली. तर मग त्या ठिकाणी पण माल चांगला आलेला आहे. दरे साहेब, आता ही कॅनोपी मॅनेजमेंट बाकीच्या गोष्टी एकदम छान तुमच्या दिसता येते. तर वातावरणाच्या अंदाजानुसार किंवा तुम्ही एवढ्या याच्यामध्ये केमिकलचं नियोजन कसं करता ते एकदा शेतकरी बांधवांना सांगा. साधारणपणे बागेची छाटणी झाल्यानंतर 8व्या दिवसापासून स्प्रे आम्ही चालू करतो. तर 8व्या दिवसापासून डेली स्प्रे चालू होतात, जिरून नाही म्हणून स्प्रे जातात. त्यानंतर पोंगा स्टेज असेल, पाऊस असेल तर डबल स्प्रे देखील त्यावेळेस घ्यावा लागतो वातावरण खराब वातावरणानुसार. पोंगा स्टेजला आम्ही कॉन्टॅक्ट फंगिसाइडचा जास्तीत जास्त वापर करतो. 20 ते 22 दिवसापर्यंत आम्ही फक्त कॉन्टॅक्ट फंगिसाइडचा वापर करतो. तरी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा डाउनी किंवा पानव स्पॉट कुठेही काही दिसत नाही आमच्याकडे. आणि 21 दिवसानंतर 21 ते 25 दिवसांच्या दरम्यान एक सिस्टमिक, आणि त्याच्यानंतर 25 ते 30च्या दरम्यान एक सिस्टमिक, आणि त्यानंतर 30 ते 35 दिवसांच्या दरम्यान तिसरा सिस्टमिक स्प्रे आमचा जातो फक्त.
अजून एक होतं की जे आपले सिस्टमिक म्हणजे आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य औषध आहे, हे कोणत्या कालावधीमध्ये मारले गेले पाहिजे ते तुम्ही सांगितलं चेटे, पण त्याचं क्लायमेटिक कंडिशन कशा असल्या पाहिजे? जेव्हा पाऊस असेल ना, तर पाऊस येणार समजा प्लॉट 20-22 दिवसांचा आहे, तर त्या ठिकाणी सिस्टमिक फंगिसाइड आधीच देऊन घेतलं पाहिजे, जेणेकरून प्रिव्हेंटिव्ह स्प्रे केल्यामुळे तुमचे कोणत्याही प्रकारचा रोग येणार नाही. त्या ठिकाणी त्या स्प्रेचा फायदा होणार तुम्हाला. आणि जर प्लॉट फंगेत असतील तर त्या ठिकाणी टोटली कॉन्टॅक्ट फंगिसाइडचा तिथं वापर केला पाहिजे. त्या ठिकाणी सिस्टमिकचा काही उपयोग नाही. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की समजा जर पाऊस पडून गेलेला असेल तर त्या ठिकाणी स्पर्शजन्य वापरला पाहिजे की आंतरप्रवाही वापरला पाहिजे? त्या ठिकाणी स्पर्शजन्य फंगिसाइडचा वापर केला पाहिजे, त्याचा चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतो त्या ठिकाणी. भरपूर शेतकरी बांधवांना तणाची समस्या असते, गवताची समस्या असते, तर बागेमध्ये तणनाशक वापरलं गेलं पाहिजे का? साधारणपणे एप्रिल कटिंग झाल्यानंतर तर कटिंग झाल्यापासून तर 80 दिवसापर्यंत आहे ना बागेत तण नकोय. त्याच्यानंतर तण वाढवायला सुरुवात केली पाहिजे. मी दाभोळकर प्रयोग परिवाराला अटॅच असल्यामुळं आम्ही गवत वाढवतो त्या ठिकाणी. 80 दिवस म्हणजे एप्रिल कटिंगच्या 80 दिवसानंतर गवत वाढवलं जातं. आणि जेव्हा बागेला इथरेल दिलं जातं तर इथरेल नंतर एक 5 ते 6 दिवसानंतर, बागेला 15 दिवसात इथरेल दिलं जातं, त्यानंतर 5 ते 6 दिवसांनी आम्ही ग्रामोझोनचा स्प्रे मारू. त्या स्प्रेमध्ये ना पूर्ण गवत वाळून जातं आणि जमीन अशी भुसभुशीत होते. म्हणजे एक प्रकारची मल्चिंगच तयार होते. खूप सुंदर. म्हणजे ग्रामोझोनचा आम्ही वापर त्या ठिकाणी करतो तण जाळण्यासाठी. हे झालं तुमचं खरड छाटणीच्या वेळेचं नियोजन. पण ज्यावेळेस गोड्या बाराची छाटणी घेतात त्यावेळेस कशा पद्धतीने नियोजन केलं गेलं पाहिजे? त्यावेळेस आम्ही कटिंगच्या 15 दिवसात जेव्हा इथे देतो ना, त्याच्यानंतर 5-6 दिवसात एक ग्रामोझोन मारून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर फ्लावरिंगच्या आधी पण एक लाईट कमी प्रमाणात शिकारी पंपानं एक फ्लॅश मारून घ्यायचं, म्हणजे फ्लावरिंग मध्ये तण राहत नाही आणि सुंदर नियोजन त्या ठिकाणी गवताचं होतं. दरे साहेब, आपल्याकडे जे आहे एक्सपोर्ट क्वालिटीचे किती द्राक्ष निघतात? एक्सपोर्ट क्वालिटीचं माझं काम आहे 3 एकरवर चालतं. फक्त माझ्याकडे थॉम्सन सीडलेस 3 एकर आहे. तर बाकी माझ्याकडे टोटल 5 एकर ICCN, 1 एकर सोनाका, आणि त्यानं लेटमध्ये माझ्याकडे सुधाकर. पण सुधाकरचं काम मी बांगलाचं करतो. तर त्यामुळे मी फक्त 3 एकरसाठी थॉम्सन व्हरायटीसाठी तिथं रेसिड्यू मॅनेजमेंटचं काम करतो. ते रेसिड्यू मॅनेजमेंट कशा पद्धतीने पाळलं गेलं पाहिजे? प्रत्येक जो काय आपण स्प्रे घेणार आहे त्या मॉलिक्युलची MRL लेवल किती आहे, काय, ह्या गोष्टी बघून त्या ठिकाणी त्या स्प्रेचं आपण नियोजन केलं पाहिजे. त्यानुसारच किती दिवसापर्यंत याचं रेसिड्यू मॅनेजमेंट, किती दिवसापर्यंत याचा रेसिड्यू किती दिवसांपर्यंत निघू शकतो, त्या ठिकाणी त्या हिशोबाने त्या स्प्रेचं मॅनेजमेंट त्या ठिकाणी केलं पाहिजे. आता जे तुम्ही एक्सपोर्ट करताय आणि हे काही तुम्ही बांगलाचं काम करताय, ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काही जम्बलिंग जाणवते की रेसिड्यूचं मॅनेजमेंटचं काम करताना किंवा लोकल काम करताना? कसं असतं, लेटला जे प्लॉट आहे माझ्या सुधाकर, तर त्या ठिकाणी लेट कटिंग जातात, पाऊस पण स्टार्ट होऊन जातो सप्टेंबरच्या आधी, तर त्या ठिकाणी CCचा वापर आम्हाला करावा लागतो. आणि समजा इव्हन पाऊस लवकर झाला तर तिथं व्हरायटी सोनाका असो कोणती असो, त्या ठिकाणी CCचा वापर आम्हाला करावा लागतो बांगलादेशासाठी मार्केटिंगसाठी. ज्यावेळेस हा बाग हार्वेस्ट होतो, हार्वेस्ट झाल्यानंतर बाग आपला रेस्ट पिरियड मध्ये जातो. भरपूर शेतकरी बांधव जे असतात रेस्ट पिरियड मध्ये काहीच काम करत नाही बागेत, तर त्या पिरियड मध्ये कोणती कामे ही प्रामुख्याने केलीच गेली पाहिजे? जेव्हा बागेची हार्वेस्टिंग होऊन जाते त्याच्यानंतर बागेला एक 5 ते 6 दिवसाच्या गॅप खाली आपण जे रेग्युलर पाणी नियोजन सांभाळलं पाहिजे. आणि जेव्हा कटिंग घ्यायची, एप्रिल कटिंग आपल्याला किंवा मार्च कटिंग घ्यायची, त्याच्या 8 ते 10 दिवस आधी फक्त ताण दिला पाहिजे. त्याच्यानंतर बागेला पाणी देऊन ते बागेची कटिंग घेतली गेली पाहिजे. अशा पद्धतीने नियोजन केलं तर बाग स्ट्रेसमध्ये पण जात नाही आणि स्प्राउटिंगला याला फायदा होतो एप्रिल कटिंगचा. तरी साहेब, जेव्हा आपल्या बागेचा रेस्ट पिरियड असणार आहे त्यावेळेस काही पिके घेतली गेली पाहिजे, जशी आपली काही हिरवळीची खते पण येतात, ध्यांच्या किंवा ताग, हे पण घेतलं गेलं पाहिजे का? हे एकदा शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करा. ज्या बागांची हार्वेस्टिंग जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्चच्या पहिल्या हप्त्यापर्यंत होऊन जाते ना, त्या शेतकऱ्यांनी बाजरी अशी फोकून आणि 2 ते 3 फुटापर्यंत आणून मल्चिंग जरी केली ना तरी चालू शकते. पण ज्यांच्या कटिंग लेट जातात तर त्यांनी कटिंग झाल्यानंतर, एप्रिल कटिंग झाल्यानंतर 80 दिवसापर्यंत काहीच नाही, स्वच्छ बाग ठेवली पाहिजे बिलकुल. आणि त्यानंतर
तर बागेमध्ये गवत वाढवली पाहिजे विना म्हणजे कोणत्या प्रकारचं तुम्हाला त्या ठिकाणी पैसा लागणार नाही ते गवत वाढवण्यासाठी किंवा बाहेरून हिरवळीचे खतं आणायचे जरी म्हटले तुम्ही तर तुम्हाला त्या ठिकाणी त्यासाठी तुम्हाला कॉस्टिंग काहीतरी मोजावं लागणार आहे आणि ते तुम्ही समजा घ्यायचे केला तर एकाच प्रकारचं गवत होणार आहे बरोबर. तो एकाच प्रकारचं हिरवळीचं खत त्या ठिकाणी तयार होणार आहे पण जे गवत तुम्ही वाढवणार समजा तर तुम्हाला खूप प्रकारचे गवत वाढवणार आहे त्या जमिनीला जी मल्चिंग केल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रकारचे एलिमेंट्स मायक्रोन्यूट्रन्स काही सर्व काही अवेलेबल होईल त्या ठिकाणी. दरे साहेब आपल्याकडे जी कॅनोपी दिसते ही खूप अतिशय मॅनेजमेंट दिसते तसेच घड पण संख्या चांगली दिसते तर जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांनी कॅनोपी मॅनेजमेंट कशा पद्धतीने ठेवली गेली पाहिजे तसंच झाडावरती किती बंचेस असणं गरजेचं आहे. सप्टेंबर किंवा ऑक्टोबर कटिंग आपण जेव्हा करतो ना तर त्यावेळेस जर माल चांगला निघाले घड संख्या चांगली असेल आपल्या हातामध्ये तर त्यावेळेस काडीला एका काडीला एक त्यानंतरच्या काडीला दोन अशी घड संख्या केली ना तर आपल्याला 60-65 बंच त्या ठिकाणी मिळतात. तर मग 60-65 बंच मध्ये आपण आहे ना तर थिनिंग वर कमीत कमी एक 10 बंच कमी केले पाहिजे 50-55 बंच त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा शिल्लक राहतात थिनिंग नंतर. बरोबर. आणि त्याच्यानंतर पुन्हा पाणी टच होताना म्हणजे पाणी उतरताना पुन्हा 5 ते 7 बंच का 10 बंच कमी करून वराठीच्या म्हणजे बंच साईज नुसार 10 बंच आपण कमी करू शकतो. म्हणजे 45 ते 50 दरम्यान आपण त्या ठिकाणी गड संख्या ही आपण ठेवू शकतो. 45 ते 50 क्वालिटी जर चांगली ठेवली तर 100% तुमचा माल जो आहे तो एक्सपोर्ट क्वालिटीचा किंवा चांगल्या क्वालिटीचा बनणार नक्कीच. जे पाठीमागे राहिलेले घड आहे तसे असे तर ते तुम्ही काढून टाकता का नंतर. हो नंतरच्या जे सिलेक्शन असतं त्याच्यामध्ये ही गड संख्या ही कमी केली जाते. या पद्धतीने तुम्ही कमी करून टाकता. हो. ओके. आता याच्यामध्ये जे आहे कॅनोपी मॅनेजमेंट मध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या कॅनोपी मॅनेजमेंट ठेवली तर याच्या स्प्रेइंग ऑपरेशन किंवा जे दुसरे ऑपरेशन करता तुम्ही त्याच्यात काही फायदा जाणवतो का. कॅनोपी नियोजन केल्यामुळे ना तुम्हाला कव्हरेज खूप चांगल्या पद्धतीने मिळतं. तर कव्हरेज मिळण्यासाठी तुम्हाला जे स्प्रे युनिट आहे ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. बरोबर. तर आम्ही आता 1-2 वर्ष झाली तेव्हापासून मित्राचा ब्लोअर घेतलेलं आहे तुमच्या मित्र कंपनीचं. ओके. तर मग त्या ठिकाणी आम्हाला कव्हरेज खूप चांगलं मिळतंय आणि त्याच्यामुळं जीएचे जे काही स्प्रे देतो आम्ही तर त्या ठिकाणी कव्हरेज त्याच्यानंतर सोनाका वराठीसाठी लांबी बरोबर बाकी गोष्टी एकसारखेपणा खूप चांगल्या पद्धतीने जाणवतोय आम्हाला. ओके. त्यामध्ये तुम्हाला काही स्कॉर्चिंग वगैरे किंवा काही डाग वगैरे जाणवले नाही. मित्रा ब्लोअर स्प्रे चालू आहे त्या ठिकाणी पाणी जातानाच एक मॅक्झिमम 300 लिटर जात आहे. सारी युनिट वाणी नाही 400-500 लिटर जात आहे. पाणी कमी जात असल्यामुळे कव्हरेज पण त्या 300 लिटर मध्ये चांगलं मिळतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी डाग येणे किंवा पाणी खूप असं गळसतो बसत नाही बंचेसवर. त्याच्यामुळे त्या ठिकाणी कव्हरेज चांगले मिळून कोणत्या प्रकारचे डाग नाही आणि रोग पण येत नाही बिलकुल पानांमध्ये. पान पण एकदम हेल्दी दिसतंय. हो पान पण एकदम हेल्दी आपण बघू शकतो काही प्रॉब्लेम नाही त्याला एकदम. साहेब आपण जे आता मशीन वापरताय ओके तुम्ही पहिले लोकल मशीन पण वापरताय आता आमच्या कंपनीचं पण मशीन वापरताय 1 वर्षापासून तर त्या मशीननी तुमच्या शेतीमध्ये काही फायदा जाणवला का तुम्हाला. हो नक्कीच फायदा झाला. ज्या ठिकाणी आम्ही समजा 400 लिटर स्प्रेला आम्हाला पाणी लावायचं ते स्प्रेला जितकं पाणी जास्त जाणार तितके तुमचं इन्सेक्टिसाइड असो पेस्टिसाइड असो तर कोणती गोष्ट ती जास्त जाणार पीजीआर असो किंवा जीए वगैरे या गोष्टी जास्त जाणार. तर तुमच्या मशीन मध्ये प्रामुख्याने हे जाणवलं आम्हाला की ज्या ठिकाणी 400 पाणी देऊन जे कव्हरेज मिळायचं बरोबर तर त्याच्यापेक्षा खूप सुंदर कव्हरेज आम्हाला 250-300 लिटर पाण्यामध्ये खूप सुंदर असं कव्हरेज मिळतंय. त्यामुळे तुमचं दुरीला डाऊनीला विथ जेचे इफेक्ट रिझल्ट खूप छान मिळत आहे आम्हाला. आता जे पाणी जे आहे तुम्ही स्टार्टिंगला 200 लिटर वापरलं त्याच्यानंतर पाणी हळूहळू वाढवत गेले म्हणजे कॅनोपी जशी तुमची वाढत गेली त्या पद्धतीने तुम्ही पाणी वाढवत गेले. स्टार्टिंगला आहे ना 200 लिटर मध्ये कव्हरेज घेणं चुकीचं आहे पोंगा स्टेजला. त्या ठिकाणी मिनिमम 300 लिटर पाणी गेलं पाहिजे. त्यावेळेस तुम्ही नोझल आहे ना 3 ऐवजी 4 चालवा. 3 नोझलवर 300 पाणी जाणं मुश्किल आहे बरोबर स्प्रे युनिट मधून. ओके. ते कव्हरेज घेतं पोंगा स्टेजला प्रॉपर कव्हरेज मिळणं महत्वाचं आहे. तर त्या पोंग्यामध्ये तुमचं स्प्रेचं पाणी गेलं पाहिजे बरोबर. तर त्यासाठी त्याला 8 नोझल लावून आणि त्या ठिकाणी तुम्ही कव्हरेज केलं पाहिजे. एक 300 पाणी गेलं पाहिजे साधारणपणे 3 ते 4 फुटी येईपर्यंत 3-4 पानांनो फुटी येण्यासाठी. तर मग त्या ठिकाणी तुम्ही 300 पाणी गेलं पाहिजे. त्याच्यानंतर 200 पाण्यावर तुम्ही 20-21 दिवसापर्यंत तिथं मॅनेजमेंट करू शकता बरोबर. त्याच्यानंतर 250
पुन्हा 300 पाणी तुम्ही कंटिन्युअसली केलं पाहिजे बरं. फायनल पर्यंत. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की पोगा स्टेज खूप छोटा असल्यामुळे तिथं जेवढं जास्त आतमध्ये कव्हरेज होईल तेवढे हो. चांगले तुमचे रिझल्ट सुंदर भेटतील. बऱ्याच ठिकाणी असं जाणवलंय का युनिट तुमच्या स्प्रे युनिट म्हणजे पाणी कमी जात आहे ना, त्या ठिकाणी काही ठिकाणी प्रॉब्लेम्स पण जाणवले मग. असं. म्हणजे कोणतं ते पण युनिट असलं तर पाणी त्या ठिकाणी पोगा स्टेज मध्ये जास्त जास्त गेलं पाहिजे, फवारलं 300-400 गेलं तर चालतं, पण तुमच्या युनिटला 300 सफिशियंट आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आपण जे आहे आपलं जे स्प्रेअर युज केलंय त्याच्यावरती काही जे स्प्रेइंग जे आपण म्हणतो डिपिंग वगैरे काही घेतलंय का आपल्या मशीनने? हो, तर आता हा सोनाकाचा प्लॉट आहे, बरोबर. तर या प्लॉटचं सेटिंग, ओके. त्याच्यानंतर मग एक पीजीआरचा स्प्रे आम्ही केलेला आहे, आणि अजून आमचे दोन पीजीआर आता बाकी आहेत आमचे. पहिले आम्ही कसं करायचो, 2 हँडी असायच्या, बरोबर. तर मग एक औषधं मिक्सिंग करताना एकदम मिक्स करून ते डिप घ्यायचो. बरोबर. पण आता अशा पद्धतीनं स्प्रे युनिट आल्यामुळे ना रिझल्ट पण छान येत आहे. तर तो पीजीआर आम्ही 2 टप्प्यामध्ये देतोय. समजा आम्ही 2 ml CPP देणार आहे, तर 1 ml च्या हिशोबानं एकूण 600 असं विभागून आम्ही आता CPP दोन वेळेस देत ते 2 टप्प्यामध्ये देतोय. त्याचे रिझल्ट पण चांगले येत आहे आम्हाला. आता तुम्ही हे जे रिझल्ट आलेले आता हे तुमच्याकडे सर्व टाईपच्या व्हरायटी म्हणजे हो. लांब व्हरायटी पण आहे, गोल व्हरायटी पण आहे आणि ब्लॅक व्हरायटी पण आहे. तर सगळ्यांना तुम्ही डिपिंग घेतलेली आहे का आणि कोणत्या याच्यामध्ये रिझल्ट तुम्हाला चांगले वाटले? आता मी मशीन आल्यापासून SSN 100% विदाउट हँड डिप केलेली. सेटिंगचा एक स्प्रे, त्याच्यानंतर पीजीआरचे 3 स्प्रे मी ऍडजस्ट केले. अरे साहेब, आपल्याला हे मशीन घेऊन 1 वर्ष झालेले आहे, बरोबर? हो. तर याआधी तुम्ही लोकल मशीन युज करत होते, बरोबर आहे? तर याच्यामध्ये अशी काय फॅसिलिटी चांगली की जी तुम्हाला बेनिफिट झाला एवढ्या चांगले द्राक्ष पिकवण्यासाठी? तर या मशीनमुळे ना पहिला मुद्दा औषधाची बचत झाली आमची. बरोबर. एकरी आम्ही 400-500 पाणी उपसावं लागायचं वेळ आल्यावर, डाऊन भरून मेलेडीवसाठी, समजा भरूच्या औषधांसाठी, पावडर बरोबर. मेलेडीवसाठी. पण त्या ठिकाणी आमची औषधाची बचत झाली. आम्हाला 300 लिटर म्हणजे खूप चांगलं कव्हरेज मिळतंय मशीनचं. ओके. आणि विथ प्रेशर मीटर, प्रेशर सेट केल्यानंतर प्रॉपर तुमचं 300 पाणी द्यायचं का 400 द्यायचं का 200 द्यायचं, बरोबर. ते प्रॉपर तो प्लॉट संपेपर्यंत तेवढा पाणी तो प्लॉट होऊनच जातो. बरोबर. पहिलं असं व्हायचं, प्रेशर जरा कमी जास्त झालं पंपाचं, साध्या पंपाचं, बरोबर. का पाणी तर शिल्लक राहणं किंवा पाणी जास्त लागायचं, पुन्हा वाढवावं लागायचं पाणी पुन्हा. असं तो एक फायदा या मशीन मध्ये झाला. आणि मी त्याला फॅनची ऍडजस्टमेंट आहे तुमच्या. जेव्हा कॅनोपी जास्त असते तर तुमचा जो दुसरा फॅन लावला जातो, हाय स्पीड फॅन, त्यामध्ये कव्हरेज पण चांगलं मिळतं आम्हाला. त्यामुळे बाकी गोष्टींचं, समजा भुरीचं कव्हरेज, बाकी लाल कोळ्यांसाठी नियोजन खूप चांगलं कव्हरेज मिळतंय आम्हाला. त्यानंतर तुम्ही आताच मागे सांगितलं की जेचे पण याच्यावरती स्प्रे घेतले, बरोबर? जे डीप वगैरे सर्व स्प्रे याच्यावरती घेतले तुम्ही, तर त्यासाठी एकंदरीत तुम्ही एकरी किती पाणी वापरलं? मी एकरी 125 पाणी दिलेलं आहे. मागच्या वर्षीपासून मी डीप घेतोय ना, तर 125 पाणी जातंय. ओके. आणि त्यामध्ये तुम्ही पूर्ण आपला जो एकरचा जेवढा डोस आहे तेवढा एकरी 600 लिटरच्या हिशोबाने आपण औषधं टाकायची. ओके. त्या फॉर हिशोबाने एक्झाम्पल आपण समजा 1 ml आपल्याला CPP द्यायचं, एकर 600 ml CPP आपण त्याच्यात टाकायचं. तो जीएचं जे कॅल्क्युलेशन असं एकर 600 लिटर हे हिशोबाने त्यात कॅल्क्युलेशन द्यायचं, आणि 125 लिटर मध्ये आपण डिप घ्यायची त्याची. बरं, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी कंपनीची सर्व्हिस कशी वाटली? सर्व्हिस चांगली. जेव्हा आपण कंप्लेंट टाकतो ना, तर दुसऱ्या दिवशी तो माणूस इमिजिएट येऊन काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून, कमीत कमी 2-3 जणांचे फोन येतात, काय प्रॉब्लेम्स आहे तुमचा, काय त्याच्यावर ते विचारतात, काय प्रॉब्लेम आहे मशीनचं, काय कसं काय सगळं त्या पद्धतीनं येऊन आणि वेळेवरच एकदम त्या पद्धतीनं त्याचं दुरुस्ती केली जाते मशीनची. त्यानंतर आपली एक मित्रासाठी म्हणून ऍप पण आली होती सर्व्हिस त्याच्यावर ती पण तुम्ही वापरतोय मी त्याची. त्याच्यावर मी बरेच आता कमीत कमी 3 ते 4 वेळेस कंप्लेंट टाकलेली. ती कशी वाटते तुम्हाला? सुलभ वाटते का वापरायला? हो, सुलभ वाटते. आपण कंप्लेंट टाकल्यानंतर आहे ना, तर मग आपल्याला लगेच त्या ठिकाणी समोरून फोन येतो, तर काय प्रॉब्लेम्स आहे काय काही नाही, त्या हिशोबानं फास्ट आपली कंप्लेंट त्या ठिकाणी घेतली जाते. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण श्री सुनील डरे साहेब खेडगाव यांच्याशी खूप चांगल्या रीतीने चर्चा केली. त्यांनी आपल्याला द्राक्ष बाग कशा पद्धतीत पिकवला गेला पाहिजे व त्याचे नियोजन कसे राखले पाहिजे याबाबत खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. त्याबद्दल आपण त्यांचे धन्यवाद मानू. धन्यवाद साहेब. नमस्ते.